नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे। आपल्या गेल्या व्हिडिओमध्ये आपण फुलं कशी तयार करायची ते पाहिलं। आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या फुलांसाठी पानं कशी तयार करणार आहोत ते पाहणार आहोत आपण आज। ही पानं साहित्य हे पहा, ही लोकर पानं हिरव्या कलरची असतात म्हणून ही कात्री कट करण्यासाठी तयार झाल्यानंतर ही सुई शिवून घेण्यासाठी तयार झाल्यानंतर जोडायची आणि विणण्यासाठी हे आपल्याला सुई एवढं साहित्य लागतं आपल्याला पानं तयार करण्यासाठी। मी तुम्हाला सांगितलं होतं पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पानं शिकवणार आहे, तर आज आपण पानं कशी तयार करायची ते शिकूया। मैत्रिणींनो, हे आहे लोकर। आता पहिली आपण गाठ घ्यायची नेहमीप्रमाणे, साधी गाठ। आणि ही लोकर तर साध्या गाठीमधून बघा कसं काय करायचं। अशी एक साखळी तयार करायची, एक दोन। मित्रांनो, आता हे 15 टाके झाले माझे तयार। म्हणजे आपल्याला फुलाची लांबी जेवढी असेल तेवढे आपण टाके घ्यायचे। आता समजा सदाफुलीचं जर पान असेल तर पानं मोठी असतात, त्यामुळे आपण लांब जरा टाके घ्यायचे। आणि आता गुलाबाचं फुल थोडंसं आखूड असतं आणि जरा गोलसर असतं, त्यामुळे काय करायचं, टाके 15 व्यवस्थित होतात। 15 मध्ये व्यवस्थित पान तयार होतं। तर बघा, हे 15 टाके मी घेतलेले आहेत। आता फुल कसं करायचं आणि पान कसं करायचं। फुल केलं म्हणजे पान आलंच। पानाच्या आतमध्ये जर फुल असेल, पान बाहेरून आणि आतमध्ये फुल, तर ते सुंदर दिसतं। म्हणून आपण आज पान तयार करतोय आणि पानं आपण शिकलेली नाहीत, आता शिकायचं। हे बघा, ही साखळी आहे, ही सुई आणि हा पहिला टाका आहे ना, पहिल्या टाक्यातून फक्त हाफ क्रोशा घ्यायचा। म्हणजे काय करायचं, असा क्रोशा घ्यायचा। एक आणि हे दोन झाले का। मग नंतर काय करायचं, एक क्रोशा तयार करायचा, फुल क्रोशा, एक दोन, परत आणखी एक क्रोशा, एक दोन, असं करत जायचं। परत आता काय करायचं, त्या क्रोशामधून डबल क्रोशा घ्यायचा। म्हणजे कसं, आणखी एक तिडा घ्यायचा सुईवर, एक असा एक होता ना, आता डबल घ्यायचा। त्याचे पण दोनच भाग तयार करायचे, म्हणजे दोन वेळे तयार करायचे, एक आणि दोन झाले का। तर हा झाला एक डबल क्रोशा। आता परत दुसरा डबल क्रोशा करायचा, म्हणजे प्रत्येक डबल डबल करायचे। हाफ क्रोशा डबल करायचा, सिंगल क्रोशा डबल करायचा, डबल क्रोशा डबल करायचा। आणि आता टिबल क्रोशा आहे, म्हणजे 3, 1, 2 आणि हे 3 असे दिसले पाहिजे सुईवर, त्याला म्हणायचं टिबल। टिबल क्रोशा पण 2 वेळा करायचा, एक, तो घेताना असा घ्यायचा, पहिल्यांदा असा, नंतर असा, पहिल्यांदा असा, थांबा परत घेऊ आपण, 2 आणि 3। हे घेताना थोडं अवघड जातं, एक असा आणि असा। म्हणजे काय होतं, पानाची लांबी अशी वाढत जाते, मधला आकार, आणि पान दिसायला छान दिसतं बघा असं। टिबल क्रोशा म्हणजे सुईवर 3 लोकर आल्या पाहिजे। टिबल क्रोशा असा घेतला आपण, त्याचे हे 2च घ्यायचे वेळे झाले का, 2 म्हणजे पान इथपर्यंत आलं। आता आपल्याला जर हवा असेल, मोठं पान करायचं असेल, तर आपण सुईवरती 4 टाके पण घेऊ शकतो, असे 1, 2, 3 आणि परत एक चौथा असा। किती आपल्याला पाहिजे तेवढं, जेवढं पान करायचं तेवढं घ्यायचं, तसं काही नसतं, ते फूल मोठं होत जातं। आणि पहिल्याप्रमाणेच ते वाढवत जायचं। अगदी सोपं आहे, पण अजिबात अवघड काहीच सुद्धा नाही, फक्त आपला हात बसला पाहिजे, निसटता कामा नये असं। आता ह्याचे पण 2च वेळे घ्यायचे, 2, 3 आणि 2 वेळा घ्यायचे। म्हणजे प्रत्येक डिझाईन ही 2 वेळा केलेली आपण।
म्हणजे फुलाचा आकार थोडा थोडा असा वाढत जातो आणि पानाचा आकार पण तसाच वाढत जातो. पानाला आपण काय केलं, 2 डिझाईन 2 वेळा केली. आता पहिल्यांदा घेतला सिंगल क्रोशा, नंतर घेतला डबल क्रोशा, नंतर टिबल, नंतर चौबल आणि नंतर तशी टाके आपण वाढवत गेलो म्हणजे पान पण असं मोठं होत गेलं. आता काय करायचं, आपण कमी करत जायचं. 4 घेतले ना, आता आपण 3 घ्यायचे. 1 2 3. आलं का? आणि हा राहिला शेवटचा टाका. आता त्यामधून पण काय करायचं, हाफ क्रोशा असा घ्यायचा. झालं का? असं पान. आता हे दांडी तयार करायची पानाची. 1 2 3 4. आपल्याला पाहिजे तेवढा दांडा ठेवायचा. आता मी 4 ह्याचा दांडा ठेवला का दांड्याला परत असंच विणत जायचं, म्हणजे खाली यायचं ना आपल्याला परत माघारी असं. तो दांडा मोठा करायचा, असं विणत यायचं. सिंगल क्रोशा घ्यायचा त्यात, डबल नाही. म्हणजे सुईवरून टाका घ्यायचा नाही, टाक्यात फक्त गुंफवायचा, नाही तर मग ती विण होईल, दांडा होणार नाही. आणि सिंगल घेतलं की काय होईल, दांडा तयार होईल. आता हा दांडा तयार झाला. आता पानाला सुरुवात झाली परत. मग ती पहिल्यांदा सिंगल क्रोशामधूनच करायची. सिंगलच घ्यायचा, पहिला टाका सिंगल, इकडं बघून सगळी विण करायची. ही पानाला स्टार्ट झालं. ही झाली एक बाजू पानाची. आता आपल्याला पलीकडची बाजू करायची, पलीकडचं पान तयार करायचं. मग पलीकडे अशी विणली की असं फुल तयार होईल. पान म्हणजे पूर्ण पान तयार होईल. एक बाजू झाली तर दुसरी बाजू तयार करायची आपल्याला. दुसरी पण सेम अशीच. आता इथं काय करायचं बघा मैत्रिणी, लक्ष द्या. इथं पहिल्यांदा हाफ क्रोशा, नंतर फुल क्रोशा, नंतर डबल क्रोशा, नंतर टिबल क्रोशा, नंतर चौबल क्रोशा करायचा आणि नंतर क्रोशे कमी करत जायचे. म्हणजे इथं जसं घेतलं तसंच ह्या साईडने घेतलं की लगेच आपलं पान तयार होतं पूर्ण. बाकी काहीसुद्धा नाही आता अवघड. आता बघा, आता सिंगल क्रोशा झाला. आता डबल क्रोशा घ्यायचा. इथून बघा, इथं सिंगल आहे, इकडच्या साईडला इथं सिंगल आहे. आणि प्रत्येक टाईपचे क्रोशे हे 2-2च घ्यायचे. 2-2 घेतले की बरोबर पान तयार होतं. 2-2च घ्यायचे आणि कमी करताना पण 2-2 कमी करायचे, किंवा तुम्हाला जसं मनाला वाटेल तसं पान तुम्ही तयार करू शकता, मोठं छोटं. हे पास, हे पानाचा मध्य, हा पानाचा मध्य, हा हाफ क्रोशा किंवा सिंगल क्रोशा आणि हा पुढचा पानाचा शेंडा. झालं पान तयार. पान आपलं पूर्ण तयार झालेलं आहे व्यवस्थित. हे पहा, हे पहा असं पान. हा आहे देठ आणि ह्या पानाच्या ह्या शिरा आणि हे पानाचं पुढचं टोक. ते पुढचं टोक असं आपण कट करून घ्यायचं. आता कात्रीनं असं कट केलं की लगेच ते असं ह्याच्यातून वळून घ्यायचं, म्हणजे ना पक्क होतं. असं झालं का पान तयार. गुलाबाचं पान. पानामध्ये पण अनेक प्रकार आहेत. गुलाबाचं पान, जास्वंदीचं पान, सदाफुलीचं पान, वेगवेगळे आहेत. हे गुलाबाचं पान आहे. आपल्याला पाहिजे तसं आपण तयार करू शकतो. हे पान आहे. त्यासाठी मी जवळजवळ तुमच्यासाठी एवढी पानं तयार केली. हे मोठं तुम्हाला करून दाखवलं. आणि हे एक पान, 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 अशी मी 3 आणि 3 6 पानं तुमच्यासाठी तयार केलीत. आणि मी तुम्हाला दाखवणार होते ना जोडून, तसं मी तुम्हाला जोडून दाखवते फुलाला. तर हे बघा फुल आहे.
तर ह्याला फक्त पानं जोडायची आपली तयार केलेली. आता हे जोडूया आपण. आता हे एकच केलं आहे, पण 2 पानं असतात ना, तर 2 माझ्याकडे आहेत, तर मी जोडते अशी. हिरवी 2 नाहीत, हिरवी लोकर माझ्याकडे नव्हती म्हणून मी अशा प्रकारची पानं तयार केली ती. मग अशी जोडायची. तर बघा ही कशी दिसतात पानं जोडलेली. हे पानं, फुलाला पानं किती सुंदर दिसतात. अशी सगळी पानं जोडून घ्यायची फुलाला. आणि ह्या अशा फुलांपासून सुद्धा आपल्याला तोरण तयार करता येईल. हे पानं आणि ही फुलं असंच आपल्याला तोरण तयार करता येतं. असंच मी जोडून दाखवते तुम्हाला ही सगळी पानं त्या फुलासाठी. त्यासाठी मी 3 फुलं तयार करून घेतली. 1, 2 आणि 3. हे 3ही फुलांना आपण पानं जोडूया. तर बघा ही पानं जोडलेली, ही पानं जोडलेली अशी, आणि हे एक फुल पानं जोडलेले. असं आपण 1, 2 आणि हे 3 अशी 3 फुलं पानांनी जोडलेली आहेत. बघा कशी दिसतात ती. आता जास्त सौंदर्य वाढलं की नाही, अशी ही पानं फुलाला तयार करून जोडायची. तुम्हीही जोडा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, हे विसरू नका. मी तुम्हाला प्रेमाने सांगते. आणि तुम्ही तुमचं चॅनल उघडा आणि फुलं तयार करा. माझं काही म्हणणं नाही, माझ्यापासून शिका. आणि माझा चॅनल तुम्हाला कसा वाटतो ते तुम्ही कमेंट करून मला सांगा. फुलं कशी वाटली तेही सांगा. नमस्कार.